नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक मटकर तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आज गावी आलेलो आहे आणि गावी यायचं एक खास कारण होतं ते तुम्हाला मी दाखवतो काय ते. तर कारण होतं हे, हा आपल्याला टँकचा सेटअप करायचा होता, त्यासाठी आपण गावी आलेलो आहे आणि याच्यामध्ये ना खेकडे सोडलेत आपण ऑलरेडी. तर काय झालं माहिती आहे, आपण सेटअप करण्याआधीच खेकडे सोडले होते, हे दगड वगैरे लावण्याआधीच पप्पाने खेकडे सोडले होते. त्यामुळे ना काही खेकडे, दोन तीन खेकडे आहेत ना, ते मेले, म्हणजे आपापसात त्यांचं भांडण घेऊन त्यांनी असं छोट्या खेकड्यांना मारून टाकलं. त्यासाठी हा सेटअप करणं गरजेचं होतं, त्यामुळे मी पटकन हा सेटअप केला, सकाळी कामाला लागलो होतो आणि आता 12-1 वाजेपर्यंत सेटअप पूर्ण झाला आहे. आणि तुम्ही पाहू शकता तिकडे खेकडे तुम्हाला दिसतील, जास्त खेकडे दिसणार नाही कारण ते दिवसाचे जास्त भारी नाही आहेत, पण रात्रीचे दाखवायला भेटलं तर नक्की दाखवेन. तर बघा, या प्रकारे सेटअप बनवलेला आहे, मस्तपैकी कौलारू वगैरे लावलेत, मडकं लावलेत, दगड वगैरे लावलेत आणि हे लाकूड ठेवलं आहे कारण खाली उतरायला ठेवलं आहे. आणि या साईडला तुम्हाला खेकडे दिसतीलच, हे बघा. तुम्हाला हा सेटअप कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला या खेकड्या पालनवरती पूर्ण व्हिडिओ हवे असेल, म्हणजे आम्ही टँक कसा बांधला, किती खर्च झाला, खेकडे कसे पकडले, कसे सोडले आणि खेकड्यांना काय खायला घालायचं, खेकड्यांची जपणूक कशी करायची, हे सर्व तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पूर्ण व्हिडिओ नक्की बनवेन. आणि या व्हिडिओसाठी आता एवढंच, जर तुम्हाला फुल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि मला कळवू द्या की तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवा आहे. तोपर्यंत